हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी चैतन्य गोखले. वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अक्षरांची प्रपोर्शन्स, त्याची उंची, ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या, बेसिक स्ट्रोक्स दाखवले आणि ते मी तुम्हाला दाखवले होते मार्करनी. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्च्युअल अक्षरं सुरू करूयात शिकायला. ते मी दाखवणार आहे तुम्हाला पेनाने. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या मार्करनी कॅलिग्राफी दाखवली होती, पण ह्या मार्करचं तुम्ही बघितलं असेल तर मार्करच्या एजेस तेवढ्या शार्प येत नाहीत लेटरिंग करताना किंवा कॅलिग्राफी करताना. तर मार्करच्या कम्पॅरिझनमध्ये कॅलिग्राफी पेन जे आहे, या कॅलिग्राफी पेनचा शार्पनेस आपल्याला खूप छान मिळतो. तर आता पेननी कॅलिग्राफी कशी करायची याचे थोडेसे बेसिक्स मी तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीचे कॅलिग्राफी पेन्स मिळतील, ज्याला देवनागरी निब्स मिळू शकतात. देवनागरी निब्समध्ये 5 वेगवेगळ्या प्रकारचे साईज येतात निब्समध्ये. तर निब्स आणि पेन कशी वापरायची याचा माझा एक रिव्ह्यू व्हिडिओ आहे, जो तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. मी इथे जस्ट तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की पेन कसं वापरायचं. पेनमध्ये निब इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला इंकमध्ये पेन डिप करायचं आहे. फक्त पेनामध्ये शाई भरायची नाही आहे. शाई तुम्ही कॅमलिन किंवा पार्कर या ब्रँडची वापरू शकता. पेन शाईमध्ये फक्त डिप करायचं आहे आणि सुरुवातीला निब इतक्याच लगेच सहज स्मूथली पेपरवरती उमटणार नाही. तर त्यासाठी थोडासा तुम्ही ह्या प्रकारे निब पेपरवरती चालवायची प्रॅक्टिस केल्यास हे असं सुरुवातीला होईल काही प्रमाणात. तर पेनमध्ये किंवा निबमध्ये फॉल्ट नसतो. आपल्याला नॉर्मली एका सिंगल टिपनी लिहिण्याची सवय असते, व्हेरॅज हे जर निब आपण बघितलं तर हे थिक निब आहे. त्यामुळे इंक जी फ्लो होते या निबमधनं ती कन्सिस्टंटली स्प्रेड होण्यासाठी आपल्याला थोडीशी प्रॅक्टिस करायची गरज आहे. एकदा प्रॅक्टिस झाली की आपल्याला हे निब अतिशय स्मूथली चालायला लागेल. पेन्समध्ये किंवा निब्समध्ये प्रॉब्लेम नसतो, आपल्याला थोडीशी प्रॅक्टिस करायला लागते. सुरुवातीला प्रत्येकच निब स्मूथली चालेल याची आपल्याला गॅरंटी देता येत नाही. तर थोडीशी तुम्ही ह्या प्रकारे प्रॅक्टिस केली तर आपलं निब चालायला लागेल. फक्त एकच आहे की निब कॅलिग्राफी पेननी कॅलिग्राफी करताना एक लक्षात ठेवा की निबवरती जे प्रेशर आहे किंवा पेनवरती जे प्रेशर आहे, हे प्रेशर कन्सिस्टंट असलं पाहिजे. अदरवाईज असं किंवा असं झालं तर आपली निब तुटू शकेल. पेनवरती प्रेशर कन्सिस्टंट पाहिजे. आता आपण बघूयात की ह्या पेननी कॅलिग्राफी कशी करता येऊ शकते. आधीच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं तसं आपल्या अक्षराची उंची जी असते ती ह्या निब विड्थच्या 5 पट असते. 1, 2, 3, 4, 5. सो ह्या कॅलिग्राफी निबच्या प्रमाणात तुम्ही जर बघितलं तर आपल्या अक्षराची उंची पाहिजे 1 सेंटीमीटर. आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आता ची सर्व वर्णमाला आपण बघूयात. आधी मी तुम्हाला दाखवलं तसं 45 डिग्रीला अँगल होल्ड करून आपल्याला हा अँगल पेपरवरती कॉन्स्टंट ठेवायचा आहे. हा माझा पहिला स्ट्रोक झाला चा. हा दुसरा स्ट्रोक. आपल्याला अक्षर 5 ब्लॉकच्या फार खालती जाऊ द्यायचं नाही. अक्षर बरोबर 5 ब्लॉकमध्ये बसलं पाहिजे. ही सरळ रेष आणि ही अक्षरावरची रेष. परत एकदा दाखवतो. पहिला स्ट्रोक. दुसरा स्ट्रोक आपल्याला ओव्हरलॅप नाही करायचा आहे, थोडासा अलीकडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक. हा झाला अ. ह्याचाच आपल्याला अजून एक आपण काना दिला की ह्याचा होतो आ. आता ई थोडासा अवघड आहे कारण ई मध्ये खूप वळणं आहेत. पहिली सरळ रेष, डावीकडे, खालती, वर, टर्न, गाठ आणि सरळ रेष आणि सर्वात वरती अक्षराची रेष. ई हा थोडासा अवघड आहे. ई हा 5 पार्टच्या थोडासा खालती गेला तरी चालेल. परत एकदा दाखवतो. या प्रकारे या अक्षरामध्ये आपल्याला ही जी स्पेस आहे, ही स्पेस लक्ष देऊन मोकळी ठेवावी लागेल. कारण ह्या 3 नेगेटिव्ह स्पेसेस जर आपण नीट प्रकारे फॉर्म नाही करू शकलो तर आपलं अक्षर तेवढं छान दिसणार नाही. दीर्घ ई करताना
हा झाला आपला दुसरा ई. ऊ करताना आपण नेहमी जो ऊ लिहितो तो ऊ लिहितो आपण या प्रकारे. आपल्याला कॅलिग्राफी मध्ये करताना तो थोडासा वेगळ्या प्रकारे लिहायचा आहे. अशा प्रकारे आपला स्ट्रोक सुरू होतो इथून. पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक. तो जिथे थिन होतो तिथे आपल्याला थांबायचं आहे. आपल्याला हा असा नाही करायचा आहे. आपल्याला हा जिथे थिन होतो तिथेच थांबायचं आहे. अशा प्रकारे अक्षरावरती रेष. दीर्घ ऊ करण्यासाठी आपल्याला हाफ राऊंड स्ट्रोक जो आपण बघितलाय, जो अ मध्ये आपण इथे वापरतो, तोच इथे वापरायचा आहे. अ आ इ ई उ ऊ. आता ए करताना एक सरळ रेष, ती थिन होईल, परत थिक होईल. हा दुसरा स्ट्रोक आणि अक्षरावरती आडवी रेष. परत एकदा दाखवतो. या प्रकारे हा दुसरा स्ट्रोक. हा स्ट्रोक चिकटवायचा नाहीये, मध्ये थोडीशी गॅप पाहिजे. हा झाला ए. ऐ करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती एक मात्रा द्यायची आहे या प्रकारे. मात्रा एकदा परत दाखवतो. ही अक्षराची रेष आहे. थिक स्ट्रोक पासून स्टार्ट करून आपल्याला थिन स्ट्रोक मध्ये मात्रा संपवायची. याच प्रकारे ए ऐ. आता ओ. परत एकदा अ काढूयात. या प्रकारे ही लाईन, एक उभी लाईन. हा झाला आपला आ. अक्षरावरती रेष आणि दोन्ही मात्रा आपल्याला कान्यावरती द्यायच्या आहेत. ह्या प्रकारे. सॉरी, मी औ आधी दाखवला. आता आधी तुम्हाला आता ओ दाखवतो. ओ, औ. आणि आहा. आपल्याला पूर्ण विराम करताना आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे, पूर्ण विराम. तर ही होती अ ते आहा ही अक्षरं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात क पासूनची अक्षरं. थँक्यू.